आपण जी पहिली रेसिपी करतोय ती आहे रताळ्याच्या घाऱ्या। एक काम करूया, सगळ्यात आधी साहित्य बघूया। लागणारं साहित्य आहे इथे आपण घेतलेलं आहे डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे, रबडी आहे, नंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मैदा आहे, नंतर हे उकडून घेतलेलं रताळ आहे, त्याला किसून घेतलेलं आहे आपण, त्याचबरोबर गूळ घेतलेला आहे, तूप आहे, टुटी फ्रुटी घेतलेली आहे, वेलची पूड आहे, नंतर इथे आपण सुंठ घेतलेली आहे। ही घरगुती रेसिपी आहे, एकदम सिंपल रेसिपी आहे, पण त्याला माझा थोडासा एक ट्विस्ट असणार आहे, तो मी तुम्हाला नंतर सांगेन। एक काम करूया, घाऱ्या करण्यासाठी आपण इथे घेऊया सगळ्यात आधी पाणी। एक उकड करायची आपल्याला, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे, उकड करायची आपल्याला। त्यासाठी घेऊया याच्यामध्ये थोडं पाणी। मंडळी, पाणी तापत असताना आपल्याला सगळ्यात आधी याच्यात टाकायचा आहे गूळ, कारण की तो वितळला पाहिजे। साधारणपणे अर्धी ते पाऊण वाटी मी याच्यात टाकतोय गूळ। लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतात असे हे काही पदार्थ आहेत, त्यापैकी हा माझा एक फेवरेट पदार्थ आहे घाऱ्या। त्याच्यामध्ये दुधी भोपळ्याच्या पण घाऱ्या खूप मस्त होतात, ती पण एक माझी फेवरेट रेसिपी आहे। आणि रताळ्याच्या तुम्ही करून बघा, हे एकदम टेस्टी होतात बरं का। आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची कणिक। हरकत नाही, असं वाटतं सुरुवातीला गोळे होतील का, पण ते शिजतात व्यवस्थित। त्याला आपल्याला करायचंय, त्याला मिक्स करायचंय। विस्क घ्या, विस्कनी करू शकतो आपण। याची आपल्याला साधारणपणे एक उकड करून घ्यायची आहे। शिजत असताना त्याला विस्कनी करायचं, म्हणजे ते जे गोळे असतात ते फुटून जातात। याला व्यवस्थित शिजवायचं आहे, त्याची उकड घ्यायची आहे। आणि हे करत असतानाच आपल्याला याच्यात टाकायचे रताळे। रताळे पण आपण पहिले वाफवून घेतलेले आहेत, नंतर सालं काढून त्याला आपण किसून घेतलेलं आहे, तर ते रताळे आपल्याला याच्यात टाकायचे आहेत। याला व्यवस्थित मिक्स करून घेतोय, स्मूथ अशी ही पेस्ट करून घेतलेली आहे। बस, आता ही उकड झालेली आहे। आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एका बोलमध्ये काढून याला थंड करून घेणार आहे। आणि त्याच्यानंतर आपल्याला कोकोनट आणि बाकीच्या गोष्टी याच्यामध्ये टाकायच्या आहेत।